आमची गाडी मार्गस्थ झाली आहे, वेंगुर्ल्यासाठी रवाना झालेली आहे। तर खरंच खऱ्या अर्थानं गावात किल्ल्यासारखं वाटतं, म्हणजे ह्याचं वातावरण म्हणा किंवा ह्याची घरा बिरा खरंच लय भारी वाटतं। पाहुण्या इले तू काय रावलं मेगा ब्लॉक होतो आजी काय भावीचे काय हवा पुरी हवी रोज मासे खातो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी, आज आम्ही जातो भावीजीच्या मामाच्या गावात, तर सासरवाडीत जात आहे पाया पडू गणपतीच्या। तर आता सर्वांची तर तयारी झाली आहे, पण आता गणपती बाप्पाची आरती सुरू झाली आहे, तर ती आरती करून आम्ही वेंगुर्ल्यासाठी निघतो। चला गणपती बाप्पा मोरया। चल गे चाललं मी काय जायचं सासरवाडी जाऊ। हो हनुमान जयंती बसलो ना तुझ्या हनुमान जयंती तर आता आमची गाडी मार्गस्थ झाली आहे, वेंगुर्ल्यासाठी रवाना झालेली आहे। आता विटा किती तास लागतील साधारण 2.5 तास। तर आता 2.5 तास आमका लागतील। आता वाजल्यात 11:15। आता उसरगाव का आम्ही पोचलो, टोल नाके चालू नाही झाले, थोडं आता आहे चाय पाणी करतो आणि पुढच्या प्रवासात जातो। नाश्ता तयार आहे, तर मग काय नाश्ता तयार हा बघूसाठी आम्ही जातो। तर आता आहे चाय पाणी करतो आम्ही, आहे बस हा एकदम मोठा बाबलो इलो का ऑर्डर देवा काय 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 विचार नाश्ता। तर आता नाश्ता हे मागवलं, विठ्ठलासाठी प्लेन डोसा, माझ्यासाठी इडली, भावीजियासाठी सँडविच मागवलं आणि दीपालीसाठी मसाला डोसा रोजच्यासारखं, आणि काकाने इडली मागवल्या ना। तर आता हे नाश्ता करतो आणि पुढच्या प्रवासासाठी म्हणजे दीपालीच्या घरी, भावीजियाच्या मामाच्या घरी आणि माझ्या सासरवाडीत जाऊ निघतो। जेव्हा नाश्ता करू जिया पुढे माझ्या बाजूक बाबा आज जिया। आता कुडात आम्ही इलो आणि हैसून आता पिंगुळीक जाणार ना बेटा, आता पिंगुळीक जाणार आणि पिंगुळी मार्गे मठ मार्गे वेंगुर्ल्यात जाणार आणि वेंगुर्ल्यासून कुर्लेवाडी डायरेक्ट नवाबाग। तर आता आम्ही पिंगुळीत उतरलो आणि हय आता बाईकडे पण जाणार आहोत आणि दीपालीच्या घरी पण जाणार आहोत। तर त्याच्यासाठी आम्ही हय मोदक वगैरे घेतो, आमचे सबस्क्रायबर पण भेटले, थँक्यू मित्र असेच बघ। आणि अरे नमस्कार नमस्कार मित्र, कायम ब्लॉग बघता तुका फॉलो पण असं। अरे थँक्यू थँक्यू। तर बाईकडे पण जाऊचा आणि दीपालीकडे पण जाऊचा, त्यामुळे हाय मोदक वगैरे घेतो आणि हार पण थंय घेतो आणि हैसून मग पुढे जातो, कारण वेंगुर्ल्यात गर्दी पण लय आहे बाजारपेठेत वन वे आहे, त्यामुळे हयच घेतो। तर बघू आता काय हाता। तर काजू मोदक तर घेऊन झाले आमचे, तर आता हार बघतो, हार घेतो आणि आता पुढे जातो आम्ही। अरे काढू ना आपले। तर हाय दीपाली आता फळा वगैरे घेता, काय घेतं सफरचंद आणि ते 260, हे 260 आणि ते 200।
बाय. तर काका आता सोडलो आम्ही आणि आधी पहिले आम्ही बाईकडे जातो. बाईच्या गणपती का पाया पडतो आणि नंतर दीपालीच्या घरी जातो. आम्ही नवा बागेत उतरलो आणि पार्थ आमका नेऊ गेलेलो असा मंदिराजवळ. हे खायचं मंदिर या घुमटेश्वर. हां हां, नवीन बांधलेलं घुमटेश्वर मंदिर पारच्या गावचा नवा बागेचा. तर खरंच खऱ्या अर्थानं गावात किल्ल्यासारखं वाटतं. म्हणजे ह्याचं वातावरण म्हणा किंवा ह्याची घरा बिरा खरंच लय भारी वाटतं. आणि हाय समोरच समुद्र आणि समुद्राच्या बाजूकच ह्या बाईचं आमच्या घर आहे. आता आम्ही जातो बाईकडे. गणपती बघा बाय काय आमचा बाय पाहुणे येईल. तू काय राहुलं खुर्ची माका ठेवला का मोठी प्ले बटन मिळाल्यामुळे मोठी खुर्ची. पारचे आत्ते विनय पारचे आत्ते. फक्त पारचे नाही विनयची पण. विनय आहे. चला येऊ कधीतरी परत. बाय. चल. तर आता कुर्लेवाडीत आमचं आगमन झालेलं असा आणि आता आम्ही दीपालीच्या घरी जातो. आजी काय आजी जेवता बघा. नातीन का उपाशी ठेवल्या. 3 वाजले घरात येऊ. आजी एक डायबिटीस आहे गोळ्यो खाऊची. तुमचा काय तुम्ही फिरशाल हय ते फिरत राहशाल. जेव्हा भावीचे काय हवा पुरी हवी. तुमका काय हवा. मी पुरी आधी पहिले खाल्ले. पुरी आवडली वाटतं जी या गाणी. नाही बस बस. मेनू काय तू सांग. तुम्ही सांगा काय काय. सासर कोबीची भाजी आहे वाटतं हो ना. कोबीची भाजी चवळीची भाजी आहे श्रीखंड पुरी आणि ही काळ्या वाटाण्याचा सांबार गोडी डाळ आणि भात. असं भरगच्च जेवणाचा कार्यक्रम. पत्रावळी पण सांगा वेगळी. हा पत्रावळी पण आहे. पत्रावळी. चला आता मुंबईत भेटू. अरे चल दीपाल. डोंबिवलीला कधी येणार विचार. सॅटरडे शनिवारी कधी एखादी मराठी शाळेत टाका. चला चल गे दर्शन. चल. अरे नाही लेट झाला म्हणून 5 वाजले. हे चला बसा बसा. हे घे घे प्रसाद घे. तर आता आम्ही दीपालीच्या घरापासून निघालो आणि आता काकाच्या घरी जातो. ते गणपतीचं दर्शन घेणार त्यांच्या आणि थैसून नंतर देवगडसाठी रवाना होणार. आणि आज आमच्या गावात पण गणपती पोहोचवचे पण आता वाजल्यात 5. म्हणजे आमचं गणपती नाही जाणार. आमचं अनंत चतुर्थी जाणार पण बाकीचे जाणार थोडेफार. पण आमका आता वाजल्यात 5 आणि आमका जायपर्यंत 8 वाजणार. तर ते पोचव का भेटले तर ठीक आहे. नंतर मग 10 वाजता प्रोग्राम आहे दिंडी भजनाचा. तो एक बघू मिळात. त्याच्यानंतर उद्या आम्ही निघणार आहोत आणि उद्या बाय पण येणार. त्यामुळे उद्याचा व्लॉग स्पेशल होणार. एक बाय पण येणार आणि आम्ही डोंबिवलीसाठी परत जाणार पण आहोत. तर ह्यो आजचा पण व्लॉग बघत राहा आणि उद्याचा पण व्लॉग बघा. चला आता जाऊया काकाच्या घरात. आता गिरपवाड्यात आम्ही जातो काकाच्या घराकडे. तर गिरपवाड्यात आम्ही आता इलो
आणि काकाकडे जातो. ह्यो आमचो गिरप वाडो, वेंगुर्ला गिरप वाडो. हे का विसर्जनाची तयारी घ्या 5 दिवसांच्या. विठ्ठल काय रावलो हे चला पाया पडा ना. आज लेट झाला आमका, 5 वाजले आता. आणि आमच्या गावात पण गणपती पोचवचे आता. लेट झाला तरी येणार. सकाळी माका बोललो हनुमान जयंती मोठो कार्यक्रम बऱ्यापैकी पूर्ण एकदा मस्तच कार्यक्रम वगैरे खूप चांगले केले. हो आई तू फोन करणार तू फोन शूटचा लागते कोणता फोन म्हणून मी पोचवली आई तिकडचं ऑपरेशन वगैरे करून रोज मासे खातो. तू खाता की नाही मासे? तू खाता मासे? आम्ही मासे पकडतो. हॅलो तर आता आम्ही काकाकडसून निघालो आणि आता डायरेक्ट आता नॉनस्टॉप आम्ही देवगडला जाणार. आणि आता वाजले आहात 6:30. मग इथे किती वेळ लागत आता? 8:30 पर्यंत. 8:30 पर्यंत आता आम्ही वीरवाडीत जाऊन आमच्या गावात जाऊन पोहोचू.
Bye.